कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। कुमटा विधानसभा क्षेत्राचे आमदार दिनकर शेट्टी हेमगेल्या कालावधीत जाल्ले कामगिरी सरकारान तपास करूंक जाय म्हूण काँग्रेस प्रमुख भास्कर पटकार यांनी आग्रह केले। कारवार शहराच्या पत्रिका भवनात प्रेस मिटींग करून उलयले पटकार दिनकर शेट्टी हेमगेल्या कालावधीत केल्ले लाखांशी करोडांशी रुपयेचे कामगार ही सगळी गुणवत्तेची ना, सारखे हेमी काम केलें ना। पुरसभा मुख्य अधिकारी MK सुरेश विरुद्ध भ्रष्टाचार केल्लो आरोप येयल्यान तेमकां बदली केली म्हूण स्वता दिनकर शेट्टी हेमी सांगलात। हेजे बदल तपास करा म्हूण अर्जी दिल्यार बी आजुनी तपास केलो ना। आमदाराल्या उलोवण्या वयल्यान संशय व्यक्त जाता म्हूण तेमी आरोप केलो। ಸನ್ಮಾನ್ಯ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಹಾಗೂ ಅವರ ಅಧೀನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳಿಗೆ ನಾನು ಈ ಒಂದು ಬಿಜೆಪಿ ಶಾಸಕರಾದಂತ ದಿನಕರ್ ಶೆಟ್ಟರ್ ಅವರ ಏನು ಅವಧಿಯಲ್ಲಿ ಏನು ಯೋಜನೆಗಳ ಸರ್ಕಾರದ ಯೋಜನೆ ಬಂದಿದೆ, ಕಾಮಗಾರಿ ಬಂದಿದೆ, ಈ ಒಂದು ಕಾಮಗಾರಿಯ ವಿಫಲತೆ ಹಾಗೂ ಕಳಪೆ ಕಾಮಗಾರಿ ಹಾಗೂ ಸರ್ಕಾರಿ ಯೋಜನೆಗಳು ಸಮರ್ಪಕವಾಗಿ ನಿರ್ವಹಣೆ ಆಗಿಲ್ಲ ಅನ್ನೋದು ಸಾರ್ವಜನಿಕ ವಲಯದಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಬಿಜೆಪಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರಲ್ಲೇ ಇವತ್ತಿನ ಕುಮಟಾ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಬಿಜೆಪಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। रस्त्या बाजूच्यान चलत आशिल्ल्या महिलाक वाहनान फाटल्यान धडक दिली। परिणामच जालो 3 महिला जाग्यार मरण पावली। ही घटना रामनगर धारवाड मार्गाचेर घडली। खानापूर तालुक्याच्या खारली ह्या गावात आपले संबंधिक व्यक्तीले मरण जाल्ल्यान थंय वचून परत क्रुझराचेर रामनगर पर्यंत येवन फुडें चलत वयतना हेमका वाहनान फाटल्यान धडक दिली। गोवा वयती आशिल्ली तमिळनाडू पासिंग वाहनान चलती आशिल्ल्या 4 महिलांक धडक दिली। त्यापैकी 3 महिला जाग्यार मरण पावली। तशेंच पिगमी कलटकरच्या एक व्यक्तीक भी ह्या वाहनान धडक दिल्ल्यान तेमी गंभीर जखमी जालात। रामनगर पोलीस स्टेशनाचेर प्रकरण दाखल जाला। हळियाळ EID प्यारी कारखान्याच्या अधिकारीन स्थानिक कोबाची रिकव्हरी 10.95 अशी दाखयला। जाल्यार बेळगावात परीक्षा केली तेन्ना सत्य कितें कळून येयलें म्हूण कोबू शेतकार संघाचे जिल्हाध्यक्ष संदीप कुमार बोबाटी यांनी सांगले। कारवार शहराच्या पत्रिका भवनात पत्रकारां बरोबर उलयले बोबाटी बेळगावच्या S निजलिंगप्पा साखरी संस्थेन परीक्षा केली। हळियाळचो कोबू 12.53, मुरखवाडचो कोबू 12.50, साबराणीचो कोबू 12.86 अशी रिकव्हरी येयला। जाल्यार प्यारी कारखान्याचे अधिकारी कमी रिकव्हरी दाखयतात आणि शेतकाराक लुटतात म्हूण तेमी आरोप केलो। ಪ್ರತಿಭಟನೆ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಬೇಕಾಗಿತ್ತು, ತಾವು ಎಚ್ಚರ ವಹಿಸಿ ಬೇಗ ಬಂದು ಹಳೆಯ ರೈತರಿಗೆ ಕರೀರಿ, ಕಾರ್ಖಾನೆಯವ್ರಿಗೆ ಕರೀರಿ, ನಮಗೆ ಕರೀರಿ, ಕರೆದು ಒಂದು ಸಭೆ ಆಗಲಿ। ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಏನಿದೆಯಾ, ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಕಬ್ಬು ಕಟಾವು ತಾಂಡಗಳು ಹಾಕೇ ಇಲ್ಲ ಒಂದು। ಎರಡನೇದು ಇನ್ನೊಂದು ಲಾಸ್ಟ್ ಪಾಯಿಂಟ್ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಸಕ್ಕರೆ ಆಯುಕ್ತರು ಕಾರವಾರ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಕಚೇರಿಯಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ರು, ಸಭೆ ಆಯಿತು। ಸಭೆಯಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಒಂದವರು ನಮ್ದು ಈ ಸಾಗಾಣಿಕಾ ವೆಚ್ಚ ಅಂತ ಇದೆಲ್ಲ ನಿಮ್ಮನ್ನ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ, ಆ ಸಾಗಾಣಿಕಾ ವೆಚ್ಚ ಬಹಳ ಆಗೈತಿ, ಮೇಲ್ನೋಟಕ್ಕೆ ಕಂಡು ಬರತೈತಿ ಅಂತೇಳಿ ಅವರು ಅದನ್ನ ನಾವು ತನಿಖೆ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳ। ತನಿಖೆ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೊಸ ಅದಕ್ಕೆ ಏನು ಹುಡುಕುವಂತ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ, ಅವರು ಆಡಿಟ್ ತಗೊಂಡು ಅದು ತಪ್ಪಿದ್ರೆ ಯಾರ ಅವ್ರ
कारवार शहराच्या रवींद्रनाथ टागोर समुद्रकिनारेच्या मयूरवर्म मंचाचेर जानेवारी 27 तारीख ते फेब्रुवारी 6 तारीख पर्यंत करावळी उत्सव करतले म्हण करुनाडू रक्षणा संघटनेचे अध्यक्ष एन दत्ता यांनी सांगले. शुक्रवाराक पत्रकारां बरा उलयिल्ले एन दत्ता जानेवारी 27 तारखेच्यान अम्युजमेंट पार्क फूड स्टॉल सुरू जातले. जानेवारी 29 तारखेच्यान अम्युजमेंट पार्कात गायन स्पर्धा आणि भुरग्यां खातीर चित्रकला स्पर्धा आयोजित केला. तशेंच फेब्रुवारी 2 तारखेच्यान 6 तारीख पर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम जातले. स्थानिक कलाकारां बरोबर राज्य आणि राष्ट्र स्तराच्या कलाकारां खंयच्यान कार्यक्रम जातले. कांतारा चित्रपट पंगडा खंयच्यान हास्य कार्यक्रम आयोजित केला. तशेंच पतंग उत्सव बी आयोजित केला म्हण तेमी सांगले. ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳನ್ನು ಉತ್ತೇಜಿಸಿದಲ್ಲಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ತಾವೆಲ್ಲರೂ ಮಯೂರವ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಈ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಒಂದು ಪರವಾನಗಿಯೊಂದಿಗೆ 27 ಜನವರಿ 2023ರಿಂದ 8 ಫೆಬ್ರವರಿ 2023 ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. कारवारचे रवींद्रनाथ टागोर कडल तीराचेर 2 तारखेक 3 तारखेक 4 आणि 5 दिवस करुनाड कराड उत्सव कार्यक्रम करता आसात. आणि तशेंच 27 जानेवारीच्यान एम्युजमेंट पार्क स्टार्ट जातले. आणि हेतूंत आमी लोकल आर्टिस्ट आणि बॉलिवूड हॉलिवूड आर्टिस्ट हेतूंत पार्टिसिपेट करतले. आणि हेतूं भितर आमी ड्रॉइंग कॉम्पिटिशन, सिंगींग कॉम्पिटिशन आणि काइट फेस्टिवल ते तिन्ही आम्ही कंडक्ट करत आसात. सगळे लोक हे कार्यक्रमात सपोर्ट करता आणि येवका म्हणून मागणी करतात. नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केल्ले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. कुणबी समाजाक अनुसूचित जमातीक मेळोवंक जाय म्हण आग्रह करून जानेवारी 18 तारखेच्यान सुरू जाल्ली पथयात्रा शुक्रवाराक कारवारात पावली. कारवार आम्ही पदयात्रे केल्या म्हणून एक विचार करून घेतल्यानंतर आमकां खूप एक मिश्र प्रतिक्रिया येयल्या. जोडकान पदयात्रे केल्या सामान्याची कुणबी समाज सेवा संघा वतीन आयोजित केल्ली ह्या पथयात्रेत हजारांचे संख्येत कुणबी समाजाचे नागरिकांन भाग घेयले. जोयडाच्यान सुरू जाल्ली ही यात्रा शुक्रवार कारवारच्या सागर दर्शनासमोर पाविल तेन्ना गोवा राज्याचे स्पीकर रमेश तावडकर हेमी भेट दिवन आपलो समर्थन सांगले. गेल्ल्या 30 वर्सांच्यान कुणबी समाजाक अनुसूचित जमातीक मेळोवंक जाय म्हण मागणी करत येयल्यार बी सरकारान स्पंदन केलें ना. तेजेन सरकाराल्या नजरे हाडूंक 3 दिवस पथयात्रा आयोजित केले. माजी मंत्री आनंद अस्नोडकर हेमी भेट दिवन समर्थन दिले आणि हेजे बदल सरकाराच्या स्तरात चौकशी करतले असो भरवसो दिले. माजी आमदार सुनील हेगडे, कुणबी समाजाचे अध्यक्ष सुभाष गावडा हेमी हजर आशिल्ले. सुभाष गावडा हेमी आपलो अभिप्राय आणि पथयात्रेची उद्देश सांगले. आज आमच्या संस्कृती संप्रदाय असं श्रेष्ठ संप्रदाय आणि संस्कृती आणि बुडकट लगा सोडून जाण्यात दुसऱ्या कोणाकडे ना. हे केवळ कुणबी लोकांकडे असा. आमका अशा म्हणून आम्ही आणि काय म्हणतात कुणब्या लोकांची परिष्ठ पंगडा शेरपडच्या सगळ्या गुणरक्षण असताना असं सुद्धा ते गेल्या 30 वर्षापासून आम्ही जणांचा प्रयत्न करता. कुणबी समाज परिष्ठ पंगडा शेरपडत होता म्हणून अजूनपर्यंत आमच्या जे स्वप्नाचा परिष्ठ पंगडा अजूनपर्यंत जाऊ ना. आमका एक खुशी असा 2003 ते केंद्र सरकार आमच्या गोयच्या बांधवाके वरिष्ठ पंगडाचं स्थान बांधलेलं आहे. गेल्या 15-20 दिवसा पहिले दौडकर सरांकडे जोडा येईल त्यांना ते मी सांगलं एक आम्ही 2 भाव असा, एक कर्नाटकात भाव असा आणि एक जोडात भाव असा. आणि एक भाव जे येता आणि एक भाव उपाशी होता म्हणून दौडकरांना सांगलंय. वयाच्या कुणबी लोकांना 2003 वरिष्ठ पंगडाचं स्थान मान्य होईल. परिष्ठ पंगडाचं स्थान मान्य. कारवार जिल्ह्यातल्या कर्नाटक राज्यातल्या कुणबी लोकांना
तात्विक न्याय दितले म्हणून सांगून हा विनंती. कारवार मी पॉझिटिव्ह केले म्हणून एक विचार करून घेतल्यानंतर आमका खूप एक मिश्र प्रतिक्रिया येतात. जोडकन पाजाकडे विचारल्या सामान्याची कुणबी लोकांक परिष्ठा पंगडाक शेरपडे करू द्या म्हणून हाक दिला होता. आम्ही कोणाकडे भीक मागतेली करत ना. आमच्याकडे जे संविधानाचे सरकार दिला आमचा हाक असा परिष्ठा पंगडाचे शेरपडे करतेला ते हाक मागताना त्या तुम्ही हजारो संख्येत तुम्ही लोक जमलेला असा आपल्याला बांधव जमलेला असा. हे आमच्याकडे जे आम्ही असं उग्र प्रतिभटन आहे अशी कुणबी समाजाची जी शक्ती आम्ही दाखवता येईल. आज आम्ही शक्ती रूपांतर केला. आज आमच्याकडे जबाबदारी या सगळ्या सरकाराकडे आमच्याकडे जे उत्तर कन्नड जिल्ह्यात कितला एमपी हा, शिवमोगा कितला एमपी हा, आपल्या बेळगाव कितल्यांच्या त्यांच्याकडे आमच्याकडे पर्सनल येतोय. उडपीत कितले लोक एमपी असा त्यांच्याकडे रिक्वेस्ट हा. त्या लोकांसाठी तुम्ही तुमचे शब्द उठाया, लोकसभेत शब्द उठाया. तुम्ही आम्हाला सोंड किला तुम्ही दमन करून जाऊला. कुणबी लोकांना सोंड आज ह्या पडले का दमन नव्हतो ना. आज तुम्ही जे हजारो संख्येत तुम्ही लोक जमले जे आम्हाला शक्ती काय असतात कुणबी लोकांनी शक्ती काय असतात कर्नाटक राज्यात ह्याचे आम्ही आज आमच्या दाखवून दिले. आज तुमच्याकडे विनंती करता प्रयत्न करू असे म्हणू नका. गेल्या 15-20 वर्षात कुणबी समाजाचा प्रयत्न केला. आमच्याकडे परिष्ठा पडले शेरपडे घेतले स्वप्न बारीक जागेला असतात. बारीक ते होती किंवा आम्ही शब्द तर लागती जुकाळ म्हणता तसं बारीक स्वप्न असतात. आमच्याकडे परिष्ठा पंगडा कुणबी शेरपडे करून द्या म्हणून 10/10/2017 ते आमच्या राज्य सरकारानं रेकमेंड करून घेऊन आमच्या प्रकरण RGI रजिस्टर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हिला आमच्या प्रकरणात पेंडिंग असतात. आज जावळकर साहेबाकडे आणि आमच्या सगळ्या जनप्रतिनिधीकडे आम्ही विनंती करता RGI त्या प्रकरण फक्त तुम्ही बाहेर काढा आणि कुणबी परिष्ठा पंगडा शेरपडे करते त्यांना काय स्थानमान द्या म्हणून त्या आग्रहासाठी ही पातळीचा 100 किलोमीटर दुरून घेऊन आज आम्ही डीसी क्रांती दिला साहेब. आयज येतात न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.